नमस्कार, मी तहसीलदार मावळ मधुसूदन बर्गे आपल्या मार्फत मावळ तालुक्यातील सर्व नागरिकांना माहिती देऊ इच्छितो की माझे कुटुंब माझी जबाबदारी हा राज्य शासनाचा जो उपक्रम आहे त्या अंतर्गत कोविड-19 ह्या विषाणूची साथ नियंत्रण आणण्यासाठी आपण जे हॉटस्पॉट आहेत म्हणजे ज्या 14 ग्रामपंचायती आहेत ज्या ठिकाणी आतापर्यंत जास्तीत जास्त पेशंट सापडलेले आहेत त्या 14 गावांचं प्राथमिक टप्प्यामध्ये आपण बुधवार गुरुवार शुक्रवार शनिवार या दिवशी मावळ तालुक्यामध्ये सर्वेक्षण करीत आहोत। या माझे कुटुंब माझे जबाबदारी या मोहिमेअंतर्गत आपण जे सर्वेक्षण करणार आहे त्याचा मुख्य उद्देश असा आहे की बरेचसे पेशंट्स नॉन सिम्प्टमॅटिक किंवा माइल्ड सिम्प्टमॅटिक आहेत आणि त्यांना लक्षणं नसल्यामुळे त्यांना आपण पॉझिटिव्ह आहे किंवा काय याची माहिती मिळत नाही, त्याची कुठे नोंद होत नाही आणि त्या कुटुंबातील जे वयस्कर त्यांचे कुटुंबाचे सदस्य आहेत किंवा कोमॉर्बिड शुगर किंवा ब्लड प्रेशर सारखे आजार असलेले जे सदस्य आहेत ते पॉझिटिव्ह आले तर त्यांना त्याचा त्रास होतो। तर हे प्राथमिक टप्प्यातच इन्फेक्शन आहे किंवा नाही याची सर्वेक्षणामध्ये तपासणी करणे आणि जे पॉझिटिव्ह आढळतील किंवा पॉझिटिव्ह पेशंटच्या कुटुंबातील जे हाय रिस्क सदस्य असतील त्या सर्वांचं आयसोलेशन करणे आणि ही कोविडची चेन ब्रेक करणे आणि आपल्या कुटुंबातील वयस्कर तसेच कोमॉर्बिड सदस्यांचं या इन्फेक्शनपासून संरक्षण करणे, त्यांना त्याचा कोणताही त्रास होऊ नये ह्या सर्वेक्षणाचा मूळ उद्देश आहे। आपण प्रामुख्याने उद्यापासून मावळ तालुक्यातील 14 गावांमध्ये जे हॉटस्पॉट झालेले आहेत जिथे मोठ्या प्रमाणावर कोविड पेशंट यापूर्वी आढळलेले आहेत त्यांचं सर्वेक्षण सुरू करत आहोत। एकूण 21,727 कुटुंबांचं आपण उद्यापासून बुधवार गुरुवार शुक्रवार आणि शनिवार या दिवशी सर्वेक्षण करणार आहोत। त्याच्यामध्ये जवळजवळ 99,668 लोकसंख्या आपण त्याचं सर्वेक्षण करणार आहे। याच्यामध्ये 7 PHC जे प्राथमिक आरोग्य केंद्र आहेत त्यांचे कर्मचारी या सर्वेक्षणामध्ये आपण भाग घेणार आहेत। त्याचप्रमाणे शिक्षण विभाग, महसूल विभाग, ग्रामविकास विभाग तसेच अशा सेविका किंवा अंगणवाडी सेविका अशा वेगवेगळ्या विभागांचे एकूण 976 कर्मचाऱ्यांची आपण या सर्वेक्षणाकरिता नियुक्त केलेली आहे। त्याच्यासाठी 14 ठिकाणी आपण त्याच गावच्या जिल्हा परिषद शाळांमध्ये स्वॅब घेण्यासाठी किंवा जे आपण रॅपिड अँटीजन टेस्ट म्हणतो त्या टेस्टचं जे सिम्प्टमॅटिक पेशंट्स आढळतील किंवा स्क्रीनिंगमध्ये जर असं आढळेल की ज्याला कोविड सदृश्य लक्षणं आहेत त्यांचं त्याच गावामध्ये लगेच त्या सर्वेक्षणादरम्यानच आपण त्यांचं तपासणी करणार आहोत, त्यांची रॅपिड अँटीजन टेस्ट करणार आहोत। यासाठी साधारणतः 1000 रॅपिड अँटीजन टेस्टचे किट्स आपण त्या वेगवेगळ्या PHCना दिलेले आहेत आणि प्रत्येक गावाला संबंधित मेडिकल ऑफिसर यांची नियुक्ती केलेली आहे आणि ते आणि त्यांची टीम अशा संशयित कोविड सदृश्य लक्षणं असलेल्या नागरिकांची लगेच रॅपिड अँटीजन टेस्ट करणार आहेत। त्याचप्रमाणे जे अशा रॅपिड अँटीजन टेस्टमध्ये पॉझिटिव्ह येतील त्यांची आपण लगेच त्यांच्या कुटुंबातील जे हाय रिस्क कॉन्टॅक्टमधले जे सदस्य आहेत त्यांचं आपण लगेच स्वॅब कलेक्शन करणार आहोत किंवा RT-PCR घेणार आहोत आणि त्याचासुद्धा आपण रिपोर्ट लगेच प्राप्त करून घेणार आहोत। ज्या योगे जे पॉझिटिव्ह आढळतील आणि ज्यांच्या कुटुंबामध्ये होम आयसोलेशन होण्यासारखी त्यांची जागा असेल, घर मोठा असेल त्यांना आपण आणि ज्यांना सिम्प्टम्स नाहीत किंवा खूप सिम्प्टम्स कमी आहेत त्यांचं आपण होम आयसोलेशन करणार आहोत। माइल्ड किंवा थोडेसे सिव्हिअर सिम्प्टम्स असतील तर आपण त्यांना CCCमध्ये ॲडमिट करून त्यांना तिथे उपचार शासनामार्फत करणार आहोत आणि एकदम सिव्हिअर पेशंट्स असतील त्यांना लगेच DCH किंवा DCSCमध्ये नेण्यासाठी आपण ॲम्ब्युलन्ससुद्धा त्या गावांमध्ये सर्वेक्षणाच्या ठिकाणी उपलब्ध ठेवलेले आहेत। एकूण 462 सर्वेक्षण टीम आपण ग्रामीण भागामध्ये काम करणार आहेत। उद्या बुधवारी एकूण 4 गावांमध्ये सर्वेक्षण होणार आहेत। ते 4 गावं पुढील प्रमाणे कामशेत, कारला, वराळे आणि नवला कुंभरे। त्याचप्रमाणे वडगाव नगरपंचायत येथे सुद्धा उद्या
आपण सर्व नगरपालिका हद्दीतील सर्व कुटुंबांचं सर्वेक्षण करणार आहे। नगरपंचायत वडगावच्या हद्दीमध्ये एकूण 6500 कुटुंबांचं आपण सर्वेक्षण करणार आहेत। 17 वॉर्डमध्ये एकूण 68 झोन आपण केलेले आहेत आणि तेवढ्या टीम आपण नेमलेल्या आहेत। एकूण 130 कर्मचाऱ्यांची आपण नियुक्त केलेली आहे वडगाव नगरपंचायतमध्ये आणि 4 आपण स्वॅब किंवा रॅपिड अँटीजन टेस्ट घेण्यासाठीच्या स्वॅब रूम आपण स्थापन केलेल्या आहेत। 8 प्रायव्हेट डॉक्टरांची नियुक्ती केलेली आहेत आणि 4 स्क्रीनिंग सेंटर नेमलेले आहेत, ॲम्ब्युलन्स 4 नेमलेले आहेत आणि वडगाव नगरपंचायतीला सुद्धा आपण 1000 अँटीजन किट टेस्ट किट उपलब्ध करून दिलेले आहेत। तर बुधवारी वडगावमध्ये सुद्धा वडगाव नगरपंचायतीच्या हद्दीमध्ये सुद्धा सर्वेक्षण होणार आहे। गुरुवारी नगर परिषद तळेगावच्या हद्दीमध्ये आपण सर्व सर्वेक्षण घेणार आहोत। शुक्रवारी एकूण 5 गावांमध्ये आपण जे हॉटस्पॉट झालेले आहेत त्या ठिकाणी आपण हे सर्वेक्षण घेणार आहोत। त्या गावांची नावं अशी आहेत: सोमाटणे, कडदे, कुनेनामा, काने आणि नायगाव। आणि शनिवारी आपण 5 गावांमध्ये सर्वेक्षण घेणार आहोत। त्याच्यामध्ये कुसगाव बुद्रुक, इंदोरी, सदुमरे, टाकवे बुद्रुक आणि काले या गावांचा समावेश आहे। मी पुन्हा एकदा दिवसानिहाय गावांची नावे वाचून दाखवतो। बुधवारी आपण कामशेत, कारला, वराळे आणि नवला कुंभरे येथे सर्वेक्षण करणार आहोत। त्याचप्रमाणे वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये सुद्धा सर्वेक्षण करणार आहोत। गुरुवारी तळेगाव नगर परिषद हद्दीमध्ये आपण सर्वेक्षण करणार आहोत। शुक्रवारी सोमाटणे, कडदे, कुनेनामा, काने आणि नायगाव या गावांमध्ये आपण सर्वेक्षण करणार आहोत आणि शनिवारी कुसगाव बुद्रुक, इंदोरी, सदुमरे, टाकवे बुद्रुक आणि काले या गावांमध्ये आपण सर्वेक्षण करणार आहोत। आता या सर्वेक्षणाचा सुरुवात सकाळी 7 वाजल्यापासून आपण करणार आहोत आणि या सर्वेक्षणासाठी आपण ह्या सर्व त्या दिनांकानिहाय ज्या दिनांकाला किंवा दिवशी ज्या गावचं सर्वेक्षण आहे त्या दिवशी त्या गावामध्ये पूर्ण लॉकडाऊन घोषित करत आहोत। नागरिकांना त्या गावाच्या हद्दीबाहेर आणि आतमध्ये प्रवेश करण्याला आपण रोखणार आहोत। यामध्ये सर्व नागरिकांना सहकार्य करण्याचं मी आवाहन करतो। सर्व या सर्वेक्षणामध्ये सर्व सामाजिक संस्था, NGOज, सर्व राजकीय पक्ष, त्यांचे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे स्वयंसेवक जे स्वयंपूर्तीने काम करू इच्छितात त्या सर्वांना मी आवाहन करतो की आपण जे शासकीय टीम सर्वेक्षणाला येणार आहेत त्यांच्याबरोबर आपण त्या सर्वेक्षणामध्ये भाग घेऊ शकता, भाग घ्यावा, शासनाला सहकार्य करावं आणि गावातील कोणतंही कुटुंब किंवा कोणताही नागरिक स्क्रीनिंगपासून वंचित राहणार नाही। प्रत्येकाचं याच्यामध्ये तपासणी होईल याची सर्वांनी दक्षता घ्यायची आहे आणि मी सर्व NGOजला आणि राजकीय पक्षांना, कार्यकर्त्यांना आवाहन करतो की आमच्या शासकीय सर्वेक्षण टीमला आपण कृपया सहकार्य करायचं आहे। त्याच्यामध्ये सर्व ह्या ज्या दिनांकानुसार लॉकडाऊन घोषित करणार आहोत त्या ठिकाणी सर्व आस्थापना बंद राहतील। नागरिकांनी येणाऱ्या टीमला आपल्याला सिम्पटम्स आहेत का, घरामध्ये कोण कोमॉर्बिड आहे का, कुणाला गंभीर आजार आहेत का याची माहिती टीमला द्यायची आहे। त्याच्याबाबतचा फॉर्म ती टीम भरून घेणार आहे आणि ज्यांना लक्षणं आढळतात त्यांना लगेच आपण स्वॅब सेंटर जे आपण नियुक्त केलेले आहेत त्या ठिकाणी आमची टीम घेऊन जाणार आहे आणि पॉझिटिव्ह असेल तर त्याप्रमाणे पुढील उपचाराची व्यवस्था आपण करणार आहोत। तर हे जर इन्फेक्शन झालेलं आहे ही माहिती जर आपल्याला लगेच कळाली तर आपल्याला त्याचा प्रसारही रोखता येतो आणि त्या व्यक्तीला सुद्धा त्याचा जास्त त्रास होत नाही। वेळेवर उपचार मिळाला की त्याला सुद्धा त्याच्यातून मुक्ती मिळायला सोपं जाते। त्यामुळे सर्वांनी हिरारीने याच्यामध्ये सहभाग घ्यावा आणि स्वतःहून स्क्रीनिंग करून घ्यावं। त्याच्यामध्ये आपण सर्व टीम्सला थर्मल गन्स दिलेले आहेत आणि पल्स ऑक्सिमीटर सुद्धा दिलेले आहे। त्यानुसार टेक्निकली वैद्यकीय अधिकारी त्याची तपासणी करतील आणि आवश्यकतेप्रमाणे ज्याला गरज आहे त्याप्रमाणे त्याच्यावर उपचार करतील। या सर्वेक्षणामध्ये जर सर्व शासकीय कर्मचारी, निमशासकीय कर्मचारी यांच्या आम्ही नियुक्ती केलेली आहेत त्या सर्वांना मी आवाहन करतो कोणीही या सर्वेक्षणाच्या कामामध्ये गैरहजर राहू नये किंवा अनुपस्थितीत राहू नये। कोणत्याही प्रकारे हे त्यांची गैरहजर खपवून घेतली जाणार नाही आणि
अशा विनाकारण गैरहजर राहून जर कामामध्ये अडथळा निर्माण करते असं लक्षात आलं तर त्याच्यावर आम्ही गंभीर डिझास्टर मॅनेजमेंट ॲक्टखाली गुन्हेसुद्धा दाखल करणार आहोत। त्यामुळे सर्व कर्मचाऱ्यांना आपल्यामार्फत आवाहन करतो, कुणीही गैरहजर राहू नये। हे सर्वेक्षण आपण यशस्वीरित्या पूर्ण करणार आहोत, त्याच्यामध्ये सर्व नागरिकांच्या सहकार्याची अपेक्षा आहे। ग्राम दक्षता समिती त्याचप्रमाणे गावातील जे लोकनियुक्त जे हे आहेत सदस्य आहेत, सरपंच आहेत, उपसरपंच आहेत, पोलीस पाटील, तलाठी, ग्रामसेवक ह्या स्थानिक पातळीवरील सर्व प्रशासनाने याच्यामध्ये सहभाग घेऊन हे सर्वेक्षण यशस्वी करायचं आहे आणि आपल्याला सर्वांना मिळून ह्या कोविड-19चा प्रसार थांबवायचा आहे आणि पॉझिटिव्ह सापडलेल्या पेशंटना तात्काळ लगेच उपचार द्यायचा आहे। धन्यवाद।